धर ते परत म्हणल नाही नाही तिचं काय नाही म्हणणं. हिचं काय म्हणणं आहे? चालू आहे हा काय काय पाऊस यायचा मी भिजायचो. करू काय बाबा बंद. चला कसला आराम आहे देख ना भाजीवाला ना काढणारच नाही म्हणतो त्याला पण अंड्याची पात विकतोय. साईट पण देत नाही. हॅलो बोल. कसले आले ती समोर डायरेक्ट. मी आता आहे खडकीमध्ये. कौन क्या